साळगांव आसा तशेंच गोंयांत आनीक 3 गार्बेज ट्रीटमेंट प्लांट उबारपाचें उतर मुख्यमंत्री पर्रीकारान दिलां। ताणें विजय सरदेसाय, रोहन, जयेश साळगांवकार, सिद्धार्थ कुंकळकाराक घेवन साळगांवच्या गार्बेज ट्रीटमेंट प्लांटाचें इन्स्पेक्शन केलें। विजय म्हणटा प्लांट बरो आसा, असोच मडगांव संसड्यार जावंक जाय। मायकल लोबो आनी फ्रांसीस मात इन्स्पेक्शनाक दिसले ना। अल्पमतांतले बीजेपीन सरकार केला त्या लोकांचो अपमान म्हूण शिवसेनेचे संजय राऊतान टिका केली। मगो आनी गोवा फॉरवर्ड दोगूय ह्या कर्मांत भागीदार। सुदिनाच्यान खंय सत्ते शिवाय राव नज। रक्षा मंत्री पद सोडून गोंयांत आयला म्हूण पर्रीकाराचेर शिवसेनेन तोमणोय मारलो। शिवसेना बाय इलेक्शनाक पर्रीकारा आड खंय उमेदवार घालपाची आसा। फक्त 13 लोक तुमचे निवडून आलेले आहेत। ठीक आहे, काँग्रेस पक्ष दळभद्री आहे हो, पण त्या दळभद्री पक्षाला 17-18 जागा मिळाल्या। तुमच्या विरोधात मतं मागणारे जे पक्ष आहेत, महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष, गोवा फॉरवर्ड, यांना सुद्धा 3-3 जागा मिळाल्या आणि ह्यांचा प्रचाराचा रोग भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्ट कारभाराविरुद्ध होता। गोवा फॉरवर्ड सारख्या पक्षाचा रोग मनोहर पर्रीकरांच्या एकाधिकारशाही विरुद्ध होता। फिक्सर म्हटले ते मनोहर पर्रीकरांना वारंवार। अशा लोकांना घेऊन जर तुम्ही सरकार स्थापन केलं असेल तर तो गोव्याच्या लोकमताचा अनादर आहे आणि असं सरकार हे फार काळ टिकत नाही, टिकणार नाही, असं राजकीय अनुभव आणि इतिहास सांगतो। वेंचणुके पयलीं युती आशिल्ल्यान सुदिनान निर्णय घेवचे पयलीं सुभाष वेलिंगकारा कडेन उलोवपाक जाय आशिल्ले। आज खंय तो मुख्यमंत्री आसपाचो। पण आता ढवळीकरांनी चर्चा करायला पाहिजे होती वेलिंगकरांशी या विषयावरती। सुभाष वेलिंगकर यांनी जे एक मोठी आघाडी बनवली, त्याचं नेतृत्व जरी त्यांनी केलं असलं तरी मुख्यमंत्री पदाचे उमेदवार श्री ढवळीकर होते। पण त्या ढवळीकरांनी आता उपमुख्यमंत्री पदासाठी उडी मारली तिकडे। कदाचित ते काही काळ थांबले असते अजून तर गोव्याचं राजकारण बदलण्याची ताकद त्यांच्या 3 आमदारांमध्ये होती। कदाचित ते मुख्यमंत्री होऊ शकले असते, पण काही लोक सत्तेशिवाय राहू शकत नाही आणि मग राज्याचं आपलं नुकसान करून घेतात असं दिसतंय आता। रक्षा मंत्रीपद सोडून गोंयांत आयला म्हूण शिवसेनेन पर्रीकाराकूय बरोच तासलो। मनोहर पर्रीकरांच्या विरोधात सुद्धा आमचा उमेदवार असेल शिवसेनेचा ठरलेला आहे। दिल्लीत मन रमत नाही, देशाचा कारभार सांभाळता येत नाही, अपयश आहे सगळ्या आघाड्यांवरती, म्हणून ते गोव्यात परतले का। यशवंतराव चव्हाण हे सह्याद्री आमचा हिमालयाच्या मध्ये दिला गेला त्यावेळेला आणि आमचे गोव्याचे हिमालय सोडून परत तिथे टेकडीवरती आले। इतिहास त्यांनी समजून घेतला पाहिजे। का गोव्यात कोणी दुसरा लायक माणूस नव्हता का? एकच आहे का मुख्यमंत्री पदाला लायक माणूस गोव्यामध्ये? दुसरं कोणीच नाही। प्रुडंटा खातीर तुळशीदास च्यारी। वाळपय धाव्या भर काजूच्या सिजनात काजूंक उजो लागलो। गांवच्या माणिकराव देसायाच्या काजूंक उजो लागला। उज्यांक 10,000 हजाराचें लुकसाण जालां आसूंय म्हूण अदमास। वेल्यान वचपी लायटीच्या वायरीच्या शॉर्ट सर्किटाक लागून उजो लागलो। सुवातेर वाळपयची फायर ब्रिगेडीच्यो गाडयो पावल्यो खऱ्यो, मात एक गाडी मोडली, दुसरी चडावूच काडूंक पावली ना। घेऊ एक ब्रेक।